शेतामध्ये उभ्या ट्रॅक्टरला अचानक आग लागलेली आणि ही घटना घडली आहे बीडच्या माजलगावमध्ये। तर ट्रॅक्टरसह 1 एकर ऊसही जळून यामध्ये खाक झालेला आहे। शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय। बीडच्या माजलगावातील सिमरी पारगाव इथे या शेतामध्ये उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला अचानक आग लागल्याची घटना घडली। या आगीमध्ये ट्रॅक्टरसह 1 एकर ऊस जळून खाक झालाय। ट्रॅक्टरचा चालक पाणी प्यायला गेलेला असताना ट्रॅक्टरच्या हेडमधून ठिणगी किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला गेलाय। ऊसाचा फड कोरडा असल्याने आगीने काही क्षणातच भीषण रूप धारण केलं। ट्रॅक्टर पूर्णतः जळून खाक झालाय, तर शेतातील सुमारे 1 एकर ऊस आगीमध्ये भस्मसात झालेला आहे। स्थानिक शेतकरी व नागरिकांनी तत्काळ धाव घेत आग आटोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत मोठं नुकसान झालं होतं। यानंतर सदरील शेतकऱ्यांना तत्काळ पंचनामा करून मदत करण्याची मागणी केलेली आहे।